सब्सक्राइब करा तिचा जागर न्यूज, बेल आयकॉन वर क्लिक करा आणि बातम्यांचे ताजे अपडेट आपल्या मोबाईल वर मिळवा. सांगली जिल्ह्यात 35 गावांना बोटींची आवश्यकता आहे. सध्या 15 बोटी खरेदीसाठी निविदा काढली आहे. येत्या 10-15 दिवसात पूर आला तर काय करायचा असा प्रश्न आमदार गोपीचंद पडळकर यांनी उपस्थित केला. त्यावर मंत्री जयंत पाटील यांनी मी सभाच थांबवतो असं उत्तर दिलं. त्यामुळं श्री पडळकर यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. येत्या काही दिवसात पूर आला तर काय नियोजन आहे याचं उत्तर मात्र जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांना देता आलं नसल्याचं श्री पडळकर यांनी पत्रकारांना सांगितलं. सभागृहात वडनेरे समितीच्या अहवालावरती चर्चा सुरू असताना आमदार गोपीचंद पडळकर यांनी उपाययोजनांबाबत चर्चेला सुरुवात केली. जिल्ह्यातील 35 गावांना बोटींची आवश्यकता आहे. सध्या 15 बोटी खरेदीसाठी निविदा काढण्यात आली आहे. येत्या 10-15 दिवसात पूर आल्यास काय करणार असा प्रश्न पडळकर यांनी उपस्थित केला. यावरून जयंत पाटील आणि त्यांच्यामध्ये वाद निर्माण झाला. आमदार पडळकर म्हणाले की गेल्या वर्षी बोटी नसल्यानं ब्रह्मनाळासारखी दुर्घटना घडली. सध्या पावसाचा जोर वाढलाय. येत्या 10-15 दिवसात पूर आला तर काय करायचं असा प्रश्न मंत्री पाटील यांना पडळकर यांनी विचारला. यावेळेला मी सभाच थांबवतो असं उत्तर जयंत पाटील यांनी दिलं. निविदा काढलेल्या बोटी कधी मिळणार याचं उत्तर त्यांच्याकडे नाही. त्या बोटींचं इंजिन जपानमधून येणार असल्याचं सांगतात, पण ते कधी येणार हे त्यांनाही माहिती नाही. त्यामुळं झालेली बैठक म्हणजे केवळ फार्स असल्याची टीका पडळकर यांनी केली. ब्युरो रिपोर्ट, तिचा जागर न्यूज.